हाय फ्रेंड्स, एलियानास किचनमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते। तर आज आपण सर्वांनाच आवडणारी मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेली पुरणपोळी कशी बनवायची ते पाहणार आहोत। परफेक्ट पीठ आणि पुरण कसं बनवायचं हे देखील आपण पाहणार आहोत। तर ही टम्म फुगलेली पोळी बनवण्यासाठी मी 350 ग्रॅम चणा डाळ साधारणतः एक अर्धा तास भिजत ठेवली होती। आपली चणा डाळ छान भिजलेली आहे। एका कुकरमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात। मी पाण्यासहित चणा डाळ कुकरमध्ये घेतली आहे आणि अजून यामध्ये साधारणतः 3 ते 4 कप पाणी मी घातलेलं आहे। 1 चमचा तेल घालायचं आहे, हळद घालायची आहे, थोडंसं मीठ घालायचं आणि याचे 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे। तेल घातल्यामुळे डाळ खूप छान शिजली जाते। आपली डाळीला शिट्ट्या होत आहे तोपर्यंत कणिक भिजवूयात। या ठिकाणी मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 2 कप मैदा घेतला आहे। तुम्ही पूर्ण मैदा किंवा पूर्ण गहू वापरू शकता। अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ आणि 2 चमचे मी तेल घातलेलं आहे। हे तेल आणि हळद या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे। हे छान मिक्स झालं की आता यामध्ये आपल्याला साधारणतः हलकं कोमट पाणी घालून हे पीठ मळायचं आहे। कोमट पाण्यामुळे पिठाला ग्लुटेन रिलीज होण्यास मदत होते आणि पीठ खूप सॉफ्ट मळलं जातं। तर पोळ्यांचं पीठ आहे, हे पीठ आपल्याला चपातीच्या पिठापेक्षा एकदम सॉफ्ट आणि वेगळ्या पद्धतीने मळायचं आहे। तर आपलं पीठ या स्टेजला मळून झालं की पुन्हा यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे आणि हे पीठ आपल्याला ह्या तेलामध्ये व्यवस्थित मळून घ्यायचं आहे। तर हे पीठ मळताना आपल्याला अशा प्रकारे हाताने असं हे प्रेस करून मळायचं आहे। अगदी असं स्ट्रेच करायचं आहे, वर खाली हे पीठ खेचायचं आहे। यामुळे पिठातलं ग्लुटीन छान रिलीज होतं। आता हे पीठ आपल्याला हलक्या हाताने असं टॅप करायचं आहे, आपटायचं आहे थोडंसं। यामुळे पीठ खूप छान हलकं फुलकं बनतं आणि पिठाला खूप छान शायनिंग येते। तर हे पहा, आपलं पीठ झालेलं आहे। तर हे पीठ असं खेचून बघायचं। पीठ खेचल्यानंतर अजिबात तुटत नाही, म्हणजे आपलं पीठ परफेक्ट तयार झालेलं आहे। आता एका बाउलमध्ये भरपूर तेल घालायचं आहे आणि या तेलामध्ये हे पीठ आपल्याला अर्धा तास भिजत ठेवायचं आहे। आपलं पीठ मुरत आहे तोपर्यंत आपली डाळ आपण पाहूया। तर हे पहा, डाळ आपली मस्त शिजलेली आहे। तर डाळ सॉफ्ट झाली आहे, पण कुकरमध्ये डाळीचा गाळ झालेला नाही आहे। तर हे पहा, डाळ आपण मिक्स करून घेऊयात आणि येळवणी बाजूला करूयात। तर हे पहा, मी एका चाळणीमध्ये संपूर्ण डाळ घालून घेते आणि 5 मिनटं असंच ठेवते। तर आपल्या कटाच्या आमटीसाठीची येळवणी बाजूला झालेली आहे। तर एका पॅनमध्ये मी ही सर्व डाळ घालून घेते। यामध्ये मी 1 कप गूळ आणि 1 कप साखर घेत आहे। तुम्ही पूर्ण गूळ किंवा पूर्ण साखर वापरू शकता आणि तुमच्या आवश्यकतेनुसार गोड कमी जास्त करू शकता। तर गॅसवर ठेवण्याआधी मी हे सर्व गोष्टी पहिले मिक्स केल्या आणि आता हे मी पॅन गॅसवर ठेवलेलं आहे आणि हाय फ्लेमवर सतत ढवळत हे पुरण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे। तर सुरुवातीला गूळ आणि साखर मेल्ट झाल्यामुळं पुरण बरंचसं पातळ झाले आहे। आता यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि हे पुरण आपल्याला सतत हलवत मिक्स करून घ्यायचं आहे। पुरण कुठेही खाली जळता कामा नये याची काळजी घ्यायची। तर साधारणतः 7 ते 8 मिनटानंतर हे पहा, थोडंसं आपलं पुरण घट्ट झालेलं आहे। आता यामध्ये 2 ते 3 चमचे तूप आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे। तर आता 10 मिनटानंतर तुम्ही पाहू शकता आपलं पुरण बरंचसं घट्ट झालेलं आहे। आता या स्टेजला आपल्याला यामध्ये पुन्हा 2 ते 3 चमचे तूप घालायचं आहे। 1 चमचा वेलची पावडर, 1 चमचा सुंठ पावडर आणि यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे, म्हणजे अगदी किंचितचं मीठ घालायचं आहे। तर 15 मिनटामध्ये आपलं पुरण व्यवस्थित तयार झाले आहे। चमचा उभा केला, चमचा छान उभं राहिलेला आहे, म्हणजे पुरण व्यवस्थित शिजलेलं आहे। आता हे पुरण यंत्रामध्ये किंवा पुरणाच्या जाळीत गरम घ्यायचं आहे आणि स्मॅशरने अशा प्रकारे हे स्मॅश करून घ्यायचं आहे। अगदी पटकन हे पुरण वाटलं जातं। तर हे पहा, अशा प्रकारे एकदम सॉफ्ट असं पुरण तयार होतं। अशाच प्रकारे मी सर्व पुरण तयार करून घेतलं आहे। आता या पुरणामध्ये पुन्हा 2 चमचे तूप घालायचं आहे आणि हे पुरण व्यवस्थित मिक्स करायचं आहे। तुपामुळे पुरणाला खूप छान चव येते। पुरणाचा छोटासा गोळा असा हातावर रोल करायचा, म्हणजे आपलं पुरण व्यवस्थित तयार झालेलं आहे। पीठ बघूयात आपण आता। पीठ आपलं व्यवस्थित मुरलेलं आहे। अलगद हाताने मिक्स करून घेऊयात आणि आता तुम्हाला पोळी किती मोठी किती लहान या प्रकारे आपण याचा उंडा करून घ्यायचा आहे। तर हे पहा, मला जेवढी पोळी हवी तेवढा मी छोटासा याचा गोळा घेतलेला आहे। हा गोळा पुन्हा एकदा हातावर छान मळून घ्यायचा, तुम्ही पाहू शकता, आणि याची अशी बोटाने पारी तयार करून घ्यायची आहे।
तर ही अगदी पारंपरिक पद्धत आहे. मी 2 पद्धतीने पोळी लाटून दाखवणार आहे. तर आता अशी पारी तयार झाली की थोडंसं पीठ लावायचं आणि पुरणाचा गोळा यावर ठेवून हाताने असा पुरणाचा गोळा आत करत पीठ वरती काढायचं आहे आणि थोडंसं पीठ भुरभुरायचं आहे आणि याचं तोंड बंद करायचं आहे. याचं जे तोंड आहे ते व्यवस्थित बंद करायचं, नाहीतर लाटताना पुरण बाहेर येऊ शकतं आणि जे जास्तीचं पीठ आहे ते आपल्याला काढायचं आहे. तर हे पहा, पीठ काढून झाल्यानंतर हे व्यवस्थित तोंड बंद करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित ह्याला पीठ लावून आपल्याला आता हे छान लाटून घ्यायचं आहे. तर पोळी लाटताना अगदी चपातीसारखी लाटायची नाही, तर अगदी अलगद हाताने फक्त नळी आपल्याला सरकवायची आहे. तर आपलं पीठ इतकं छान मळलं आहे की पोळी लाटताना अजिबात फुटली नाही. आपण भरपूर पुरण भरलेलं आहे. तर आता ही पोळी आपण भाजून घेऊयात. पोळी भाजताना तव्याचं टेम्परेचर एकदम व्यवस्थित पाहिजे. पोळी टाकल्या ही पलटी करायची नाही. जराशे पोळीला बुडबुडे आले की पोळी पलटी करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता पोळी अजिबात फुटली नाही. आता या पोळीला आपल्याला व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे. तुपामुळे पोळी छान फुगते आणि चवीला खूप खमंग लागते. तुम्ही पाहू शकता आपली पोळी एकदम टम्म फुगलेली आहे. भरपूर असं तूप घालायचं आहे आणि पोळी दोन्ही बाजूनी खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. तर पोळी ही खरपूस भाजली तरच ती चवीला खूप छान लागते. जर अशी कच्चीसर काढली तर ही पोळी नंतर चिवट होते. तर ही पोळी भाजून झालेली आहे. आता दुसऱ्या प्रकारे पोळी करताना पारी लाटायची आणि यावर आपल्याला पुरणाचा गोळा ठेवून असं आपण मोदक कसं पॅक करतो अशा प्रकारे हा गोळा आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे आणि वरचं पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि ह्याला पीठ लावून हाताने जरासं असं गोळा मोठा करायचा आहे आणि मग आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे दुसरी देखील पोळी लाटलेली आहे, ही भाजून घेऊयात. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझे व्हिडिओ जास्त आणि चॅनलला अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर आपली दुसरी देखील पोळी एकदम खरपूस भाजून तयार होत आहे. तुम्ही पाहू शकता एकदम छान टम्म अशी पोळी फुगलेली आहे आणि ह्या पोळ्या अगदी मऊ लुसलुशीत बनवून तयार होतात. अगदी तुम्ही बोटाने अलगद ही पोळी तोडू शकता. तर हे पहा, सर्व पोळ्या या ठिकाणी तयार झालेल्या आहेत. इथं सांगितलेल्या प्रमाणात आणि इथं सांगितलेल्या टिप्स आणि ट्रिक्स वापरून तुम्ही परफेक्ट पुरणपोळी तयार करू शकता. अगदी पहिल्यांदाच पोळी बनवत असेल तरी देखील चुकणार नाही. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा पुरणपोळी करून बघा आणि मला कशी झाली हे कमेंट करून नक्की सांगा. ही पोळी तुम्ही तुपाबरोबर दुधाबरोबर खाऊ शकता. तर जर माझी रेसिपी आवडली तर मला कमेंट करून नक्की सांगा. एक पोळी या ठिकाणी मी तुम्हाला दाखवते. तुम्ही पाहू शकता परफेक्ट कलर आणि एकदम मऊ लुसलुशीत पोळी बनवून तयार होते. पोळीमध्ये भरपूर पुरण आहे आणि एकदम मऊ लुसलुशीत पापुद्रा तयार झालेला आहे. तर हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी